कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार। काँग्रेसाक खिंचान भाजपाक आणि खासदार ईश्वर हेगडे कायगिरी हेमकां राष्ट्रभक्ती शिकची गरज ना। भाजपा जिल्हा सहप्रवक्ता जगदीश नायक मोक्ता। कारवार होन्नावर हिंगा आयोजित केल्ल्या आत्मनिर्भर भारतासाठी राष्ट्रीय एकता कार्यक्रमात पोलीस परेड मैदानाचेर उलयतना खासदार ईश्वर हेगडे कायगिरी हेमी राष्ट्रगीताचो अपमान केल्लो आसा अशें काँग्रेसवाले म्हणतात, पण हे पूर्णपणे खोटे आसा। खासदार ईश्वर हेगडे कायगिरी हेमी सांगले की राष्ट्रगीत जन गण मन हे कशें स्वीकारले आणि वंदे मातरम हे गीत कित्याक स्वीकारलां, पण तेमी राष्ट्रगीताचो अपमान केलो ना। कायगिरी हेमी कितें उलयले हे समजून घेय नासतना काँग्रेस आणि तेमगेले प्रवक्ते शंभू शेट्टी माध्यमांतल्यान अनावश्यक अप्रचार करतात। तेमी हाचे बद्दल माफी मागूं जाय। संविधानाचे रक्षक असल्याचे दाव करच्या काँग्रेसवाल्यान मोदीजी, RSS आणि खासदार ईश्वर हेगडे कायगिरी हेमगेल्या विरोधात खोटो प्रचार करून आपल्याच खरें म्हणजे आता थांबोवचे गरज आसा। संविधानाचेर विश्वास धरून राष्ट्रहिताच्या दृष्टीन काम करच्या भाजपा आणि खासदार ईश्वर हेगडे कायगिरी हेमचे विरुद्ध अनावश्यक उदाहरण थांबोवच्याक जाय। भाजपाक काँग्रेसा खिंचान राष्ट्रभक्ती शिकची गरज ना। संविधानबद्ध रितीन वागचे राज्य काँग्रेस नेत्यान शिकून घेवूंक जाय। या विषयात काँग्रेस नेताक आणि तेमगेल्या प्रवक्त्याक योग्य माहिती दिवूंक जाय अशें भाजपा जिल्हा सहप्रवक्ता जगदीश नायक मोक्ता हेमी सांगले। कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्याले भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173। एडमिशन सुरू आसा। नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598। मोबाईल नंबर 9480789670। उबी लागिल्ल्या मालवाहूक टेम्पोक उजो, मोठे नुकसान। कारवार शहरातल्या बिल्ट वर्तुळा लागीं उबी आशिल्ल्या मालवाहूक टेम्पोक अचानक उजो लागून पुराय प्रमाणात जण खाक जाल्ली घटना कारवारात घडली। कारवार शहरात घडिल्ल्या या घटनेत सुदैवान कसली बी हानी जावं ना, कारण उजो लागिल्ल्या वेळार वाहनात चालक उपस्थित नाशिल्लो। उज्याच्या ज्वाळामुळे वाहनाचो फुडलो भाग पुराय प्रमाणात जण खाक जालो। उजो लागताच स्थानिकान उदक आणि मातीच्या मदतीन उजो निवळच्या प्रयत्न केलो। नंतर घटनास्थळार वचून उजो निवळच्या दलाच्या कर्मचाऱ्यान ताबडतोब कारवाई करून उजो नियंत्रणात हाडलो। अचानक लागिल्ल्या या उज्यामुळे या वाठारात क्षणभरात भयाचे वातावरण तयार झाले। उज्याचे नेमके कारण अजून मुखार आले ना। ಅರ್ಥಸ್ ಮೇಲೆ ಇದು ಅರ್ಥಸ್ ಮೇಲೆ ಅಣ್ಣ ಇಲ್ಲ ಈಗಿನ ಮೇಲೆ ಅರ್ಥ ಹೊಲಿ ಓಡ್ತಾಯ್ತು।
ಅವ್ರು ಹಣ ಹಾಳಾಗ್ತು ಬರ್ತಾರೆ ಹೇಳಕ್ಕೆ ಯಾರಿಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ನಾವು ಎಷ್ಟು ಸಲ ಫೋನ್ ಮಾಡಿದ್ವಿ ನೋಡ್ತಿದ್ದ ಹೋಯ್ತು ಮೊಡೆ ಎಲ್ಲ ಹೋಯ್ತಾಗಿದೆ ನೀರೆಲ್ಲ यल्लापुरात रंगली तालुकास्तरीय युवा विद्यार्थी संसद स्पर्धा कारवार जिल्ह्याच्या यल्लापुरात झालेल्या तालुकास्तरीय युवा संसद स्पर्धेत विद्यार्थ्यांनी खरी संसदीय कारवाई अनुभवली। या कार्यक्रमात शिक्षण विभाग, जिल्हा पंचायत, तालुका प्रशासन सहभागी आशिले। या सभेत विरोधी पक्षाच्या विद्यार्थिनी आमदारान मुख्यमंत्र्याक कारवार जिल्ह्यात मल्टी स्पेशालिटी आस्पत्री कित्याक ना असो प्रश्न विचारलो। जर तर अभिवृद्धी करची ना तर राजीनामा दिया अशी मागणी केली। या वक्तव्यान सभागृहात अलग वातावरण तयार झाले। सत्ताधारी घर मंत्र्या वतीन दुसरे मंत्री उत्तर देऊ लागिल्यान विरोधी पक्षाच्या विद्यार्थिनीन संतप्त जाऊन सभागृह बहिष्कार करून बाहेर सरले। या कार्यक्रमात विविध शाळेतल्या 66 विद्यार्थ्यांनी भाग घेतलो आणि उत्कृष्ट प्रदर्शन केलेल्या 5 विद्यार्थ्यांची जिल्हास्तरीय निवड झाली। या स्पर्धेत प्रणव गणपती भट, पनंग कृष्णमूर्ती शास्त्री, श्रिया श्रीधर भट, बी तन्मयी, श्रद्धा हरिजन हे मी पहिले 5 क्रमांक मिळवले। विजेत्याक यल्लापूर आमदार श्री शिवराम हेब्बार यांनी सत्कार केलो। निर्णायक म्हण राजाराम वैद्य, श्रीपाद हेगडे, रविचंद्रन नाईक हे मी काम पळयले। या विद्यार्थ्याला प्रश्नोत्तरान खऱ्या संसदेचं वातावरण तयार झाले। या कार्यक्रमात शिक्षण अधिकारी आणि समाजशास्त्र मंडळाचे सदस्य हजर आशिले असे प्रसार माध्यमात कळेला। ಈಗ ಮೊನ್ನೆ ನಡೆದ ಅರ್ಧವಾರ್ಷಿಕ ಪರೀಕ್ಷೆಯಲ್ಲೇ ನೋಡಬಹುದು, ಅರ್ಧವಾರ್ಷಿಕ ಪರೀಕ್ಷೆಯಲ್ಲಿ ವಿಜ್ಞಾನ ವಿಷಯ ಬೇಡ ಯಾವ ವಿಷಯ ಬೇಕಾದ್ರೂ ತಗೊಳ್ಳಿ, LBA ಬೇಸ್ ಮೇಲೆ ಎಷ್ಟು ಕ್ವೆಶ್ಚನ್ ಬಂದಿದಾವೆ ಹೌದಾ ತಿಳಿಸಬಹುದಾ? ಆರೋಗ್ಯ ಮಂತ್ರಿಗಳು, ಮಾನ್ಯ ಆರೋಗ್ಯ ಸಚಿವರು ಇದಕ್ಕೆ ಉತ್ತರವನ್ನು ಕೊಡಬೇಕು। ನಾವು ಉತ್ತರ ಕೊಡ್ತೀವಿ, ಕೇಳ್ಬೋದು। ಈಗ ಒಂದು ಕೆಲವೊಂದ್ಸಲ ಆರ್ಥಿಕವಾಗಿ ಯಾವುದೇ ಒಂದು ತೊಂದರೆ ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರದಲ್ಲಿ ಇಲ್ಲ, ಅದನ್ನು ಸಂಕ್ಷಿಪ್ತಪಡಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ। ಮತ್ತು ಇದಕ್ಕೆ ಯಾವುದೇ ಒಂದು ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಕಟ್ಟಬೇಕು ಅಂದ್ರೆ ಇವತ್ತು ಸ್ಯಾಂಕ್ಷನ್ ಆಯ್ತು ನಾಳೆ ಕಟ್ಟಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ, ಅದಕ್ಕೆ ಒಂದು ಅವಧಿಯನ್ನ ರೂಪಿಸಬೇಕಾಗ್ತದೆ। ಕೋಮುಗಲಭೆ, ಲೈಂಗಿಕ ಹಗರಣ, ರಸ್ತೆಯಲ್ಲಿ ದರೋಡೆ, ಕಳ್ಳ ಸಾಗಾಣಿಕೆ ಇವೆಲ್ಲ ಹೆಚ್ಚಾಗ್ತಾ ಇದೆ। ಯಾಕೆ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಇದನ್ನ ತಡೆಯುವಂತವರು ಯಾರೂ ಇಲ್ವಾ? ಇವರಿಗೆ ಸರಿಯಾದ ಕಾನೂನನ್ನ ರಚಿಸಲಿಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ವಾ? ನಿಮ್ಮ ಹತ್ರ ಆಗ್ಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ನಿಮ್ಮ ಪದವಿಗೆ ರಾಜೀನಾಮೆ ಕೊಟ್ಟು ನಿಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಮಾನ್ಯ ಸಭಾಧ್ಯಕ್ಷರೇ, ನನ್ನ ಚರ್ಚೆ ಸಂಖ್ಯೆ 24 ಗೃಹ ಸಚಿವರ ಬದಲಾಗಿ ನಾನು ಇದಕ್ಕೆ ಉತ್ತರವನ್ನು ಕೊಡ್ತೇನೆ। ಉತ್ತರವನ್ನು ಕೊಡಲು ಸಮರ್ಥವಿಲ್ಲವೆಂದು ತಿಳಿದು ನಾವು साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मिळता। आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना, कारवारातच मिळता। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मिळता एस्ट्रॉल, प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच ACN, बिर्ला, ओपस पेंट, ऑलपुट्टी आणि घर पेंटिंगसाठी लागचे सगळे वस्तू मिळतात। जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात। सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार। अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा। जोडात 2 हत्तीचे कळप सक्रिय, बोरीकोरी आणि कुडलगावच्या रानात तळ ठोकलं। कारवार खानापूरच्या मार्गाने जोडा तालुक्यात दाखल झालेल्या हत्तीच्या हालचालीन परत एक पटी ग्रामीण भागात भयाचे वातावरण पसरलं। गेल्या काही दिवसापासून जोडा वाठारात 2 वेगवेगळे हत्तीचे कळप फिरताना दिसून आले। या दोन्ही कळपान भात पिकांचे मोठे नुकसान केलं। पहिलं कळप चितावडा, रामनगर, नाणेगाळी, चापाळी, बरडकोट आणि असोच्या रानात थैमान घालणं तिंबोळी लागी बोरेकोरीच्या रानात दाखल झाला।
आणि या कळपान भात, सुपारी, ऊस आणि केळी बागायतीचे मोठे नुकसान केला असे शेतकरी सांगतात. दुसरं कळप शिंगरगाव पंचायत क्षेत्रातल्या कुडलगावच्या रानात दाखल झालं असून मालंबा, आमशेल, कुडुलगाव, शिंगरगाव आणि दुर्गी वाठारातले शेतकरी भिल्ले असतात. रान विभागान दोन्ही कळपाच्या हालचालीचेर लक्ष दवरसाठी पथक तैनात केलात. ग्रामीण वाठारात हत्तीच्या हालचालीचेर सावधगिरीचे आवाहन वन विभागान केला. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.